स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर आज तुमच्यासाठी स्पेशली गुड न्यूज घेऊन आलेलो आहे। गुड न्यूज अशी आहे की जवळपास बघायला गेलं तर आपण 5-6 दिवसापासून आपण आपल्या व्हिडिओ कोर्स अनाउन्समेंट करत आहोत आणि भरपूर जणांची रिक्वेस्ट अशी आली की सर व्हिडिओ कोर्सची प्राइस किती असणार आहे, कधी लॉन्च करणार आहोत। तर लॉन्चिंग का टाइम ऑलरेडी आलेला आहे मित्रांनो। आज कोर्स आपला लॉन्च झालेला आहे, त्याची डिस्क्रिप्शन मध्ये आणि तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामच्या कमेंट आपल्या बायो मध्ये लिंक भेटून जाईल त्या कोर्सची। त्या व्हिडिओ कोर्स मध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला जवळपास 50+ जास्तीत जास्त व्हिडिओ आहेत। इंस्टाग्राम, युट्यूब, त्यानंतर फेसबुक झालं, त्यानंतर ई-कॉमर्स साईट झालं, वेबसाईट फ्री मध्ये कशी डिझाईन करायची, सगळ्या गोष्टी मी टोटल तुम्हाला प्रॉपरली शिकवलेल्या आहेत। त्यामध्ये असा एकही पॉईंट सोडलेला नाही की त्याच्यामधून तुम्हाला काही समजणार नाही किंवा त्याच्या माध्यमातून तुम्हाला माहिती होणार नाही। त्यामुळं तुम्हाला सांगतो मित्रांनो, एकदम तुमचा अफलातून चेंज होणार आहे 2022। हा कोर्स घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगतो येत्या 6 महिन्यानंतर तुम्ही एक बेस्ट अर्नर बनार पार्ट टाइम मध्ये। तर ह्या कोर्सची टोटल प्राइस जर बघायला गेलं तर 1000 रुपये ठेवलेली आहे, पण 1 जानेवारी पर्यंत ह्या कोर्सची किंमत फक्त 199 असेल। त्याची लिंक तुम्हाला आता भेटेल बायो मध्ये। लवकरात लवकर जावा आणि बुक परचेस आपला व्हिडिओ कोर्स आपला परचेस करा। आणि जरी काही प्रॉब्लेम आला त्याच्यामध्ये मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती डायरेक्टली म्हणजे मला कॉन्टॅक्ट करा आणि ह्या सगळ्या कोर्सचा आनंद घ्या आणि 2022 जे आहे तुमचा अफलातून पद्धतीने चेंज करून टाका। धन्यवाद।